कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मुणगोड कलघटकी भागात बर्फाचो पावस, जनजीवन अस्तव्यस्त. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या मुणगोड आणि धारवाड जिल्ह्यातल्या कलघटकी वाठारात जाल्ल्या जोरदार पडिल्ल्या बर्फाच्या पावसान जनजीवनाक मोठी अडचण आयली. दनपारच्या वेळार अचानक विजेचो कडकडाट आणि जोरदार पावस पडच्याक सुरवात झाली आणि अचानक बर्फाच्या पावसात रूपांतर झाले. रस्त्याचेर आणि शेतात बर्फाचो थर पसरिल्ल्यान धव्या चादरासारखे दिसूक लागिले. हे सगळे दृश्य आश्चर्यकारक आशिल्ले. बर्फाच्या या पावसाक लागून रस्त्याचेर उदक साचून बससह वाहनाच्या वाहतुकीक अडथळो निर्माण जालो. नागरिकांक अचानक पडिल्ल्या पावसाक लागून बचावासाठी दुकानाचो आसरो घेवचो पडलो. अकालीक पावसाक लागून बागायती आणि भाजीपाला पिकांचे नुकसान झाले आणि कापणीच्या टप्प्याचेर आशिल्लीं पिकां नाश जावची भंय निर्माण जाली. ह्या कारणान शेतकऱ्यांमध्ये चिंता वाडली. हवामान खात्यान येवच्या 2 दिवसाक गडगडाटा सयत पावसाची शक्यता आसा असो इशारो दिलो आसा आणि लोकांक खबरदारी घेवचो सल्लो दिला. इरले बीडो आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स, तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. रस्त्यावेली अतिक्रमण काडच्याक नगरपालिकेची कारवाई. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार शहरात रस्त्यावेली अतिक्रमण काडचे खातीर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यान सकाळी बग्गीच मोहीम चालू केली. शहरातलो पिकले रस्तो, MG रस्तो अशे कित्येक जाग्यार फेरीवाल्यांन आणि व्यापाऱ्यान रस्त्याचो जागो वापरून आपलो माल दवरच्याक अतिक्रमण केल्लो. ह्या कारणान अधिकाऱ्यान कडक कारवाई केली. JCB यंत्राचो उपयोग करून सगळो अतिक्रमण पुराय प्रमाणात काडून उडयलो. विरोध जावची शक्यता आशिल्ल्यान नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यान सकाळीच कारवाई सुरू केली आणि कसली बीन अडचण न येता मोहीम पार पाडली. रस्त्याचेर वाहतुकीक अडथळो करता आशिल्ली अतिक्रमण हटयल्ल्यान नागरिकांक आता मोकळे प्रमाणात प्रवास करच्याक सोपे जाले. ಅದು ಮೇಲ್ ಮಾಡಿ ಮೇಲೋಗ್ರ ಎಲ್ಲ ಒಬ್ರು ಮೇಲೋಗ್ರಿ.
रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असू, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. विद्यार्थ्याक धैर्य, जिद्द आणि कठोर परिश्रमान यश मिळवच्याक येता. भाजप राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक, कारवार. SSLचे विद्यार्थ्याक धैर्य, जिद्द आणि मेहनतीच्या जोरार जीवनात यश मिळवच्याक येता असे मत भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी आवाहन केले. विद्यार्थ्यान कसल्या बी अडचणीक भिवूक जायना. आत्मविश्वासान प्रयत्न करते रावलान यश नक्की मिळू शकता. शिक्षणाबरोबर बरे संस्कार आणि नैतिक मूल्य तितकेच महत्वाचे असा. विद्यार्थ्यान समाजासाठी बरे काम करूक जाय, जबाबदारीन वागूक जाय आणि आपल्या उद्दिष्टाचेर लक्ष केंद्रित करूक जाय असे भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी आवाहन केले. उत्तर कन्नड जिल्ह्यात SSLची परीक्षा बुधवारच्यान सुरू झाली असून पहिल्या दिवसात विद्यार्थ्यान उत्साहान परीक्षा दिली. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर वाठारात सार्वजनिक प्रवेश बंद आशिल्लो. पोलीस बंदोबस्त दवरिलो आणि परीक्षा केंद्राच्या प्रवेशद्वारापासून परीक्षा कक्षापर्यंत सगळ्या जाग्यार CCTV कॅमेरे बसवून योग्य रीतीन देखरेख दवरिली. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.